नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे राईज अँड शाईन रेसिपीज मध्ये। आजची रेसिपी आहे डायरेक्ट शेतामधून अस्सल गावरान चुलीवर केलेली भेंड्यांची आमटी। आपण घरी सुद्धा जेव्हा कधी भेंड्या आणतो ना, त्या थोड्या कडक असतात, तर त्याची भाजी होत नाही, तर काय करायचं? तर त्या अशा प्रकारे कापून घ्यायच्या आणि त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या। आरामात त्याच्या बिया निघतात, त्या अशा काढून घ्यायच्या। वरच्या साली काढल्यानंतर भेंड्याची जी मधली बिया असतात ना, त्या इतक्या सुंदर दिसतात, अक्षरशः मोत्याच्या दाण्याप्रमाणे। प्रत्येक भाजीचा आणि प्रत्येक याचा काही ना काहीतरी सौंदर्य तर असतच। तर मी असे दाणे काढून घेतले आहेत। लक्षात ठेवायचं आहे की दाणे अगदीच कडक नकोत, ते बोटाने बारीक झाले पाहिजे। तुम्ही बघू शकता हे भेंड्याच्या बिया किती सुंदर दिसतात। तर आपल्याला या बियांची आमटी करायची आहे। तर आता ह्या सगळ्या भेंड्यांच्या मी बिया काढून घेतल्या आहेत आणि नंतर आपल्याला ह्या वाटून घ्यायच्या आहेत। ज्या काही गावाकडच्या रेसिपी असतात, गावरान रेसिपी असतात ना, त्या गावरान पद्धतीने केल्या तरच त्याची खूप छान चव येते। तर मस्त खलबत्त्यात त्याचं वाटण करून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये थोडा दाण्याचा कूट, लसण आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या असं घालून आपल्याला त्याचं छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे। तर आता याच्यामध्ये मी दाण्याचा कूट, भेंड्याच्या बिया आणि लसूण हे घालून त्याचं पेस्ट करून घेतलेली आहे। छान सरबरीत अशी छान पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ज्या आमटीला ना थिकनेस येईल। आणि त्यानंतर आपल्याला आता चुलीवर ही आमटी करायची आहे। चुलीवरच्या पदार्थाची ना एक वेगळीच चव लागते। त्याच्यामध्ये तो धुराचा वास हे सगळं मिक्स होतं आणि एक अतिशय अप्रतिम चव लागते। त्याच्यामुळे तुम्ही बघू, म्हणजे गॅसवर केलेली, घरामध्ये गॅस स्टोव्हवर केलेली आणि चुलीवर केलेला कोणताही पदार्थ अतिशय वेगळा लागतो। त्याच्यामुळे चुलीवरचा पदार्थ नक्कीच एकदा खाऊन बघावा। तर आता चूल पेटलेली आहे आणि कढई पण तापलेली आहे, तर त्याच्यात आता तेल घातलेलं आहे। त्या सुंदर मोकळ्या वातावरणामध्ये छान असा पदार्थ आपण करत आहोत। तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपण जी पेस्ट केली आहे ती आता आपल्याला पातळ करायची आहे। त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यानंतर हळद घातलेली आहे, आणि थोडा काळा मसालाही घातलेला आहे। काळा मसाला घरी केलेला आहे, तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता। आणि त्यामध्ये पाणी घालून एक आमटी, आपल्याला जितकं त्यामध्ये पाणी घालायचं आहे तेवढं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे।
शेजारीच हिरव्या मिरचीची आणि कोथिंबीरची पेस्ट करून ठेवली आहे, ती आपण नंतर घालणार आहोत. आता तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकून घ्यायचं आहे 1 चमचा. आणि आपल्याला यात छान तर्री येण्यासाठी तिखट टाकायचं आहे तेलातच आणि लगेच आमटी टाकून घ्यायची आहे. आमटीला छान उकळी येऊ द्यायची आहे. ही आमटी जरा घट्ट होते, त्यामुळे पाणी भरपूर टाका. जेव्हा उकळी येईल तेव्हा आमटीला घट्टपणा आपोआप येईल, तर पाणी भरपूर टाकावं लागणार आहे. मैत्रिणींनो, या अशाच नवनवीन रेसिपीज आम्ही नेहमीच घेऊन येतो, तर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीज आवडल्या तर नक्की लाईक करा. आता आपण याच्यामध्ये जिरेपूड टाकून घेतली आहे, ऑप्शनल आहे, पण त्याच्याने छान खमंग चव येते. आपली आमटी छान उकळत आलेली आहे. तर यानंतर तुम्ही जेव्हा शेतात जाल त्यावेळेस ही आमटी नक्की करून पहा. अतिशय झणझणीत अशी आणि सुंदर टेस्ट येते. आणि भेंड्यांच्या बियांचा पण चांगला उपयोग होतो. आता थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि ती आपल्याला टाकायची आहे आमटीमध्ये. हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आधी आणि आता आपण कोथिंबीर टाकत आहोत. आणि त्यानंतर आपली ही झणझणीत अशी भेंड्याची आमटी खाण्यासाठी तयार आहे. आपण ती काढून घेऊयात आणि खाऊयात. तर नक्की करून पहा. शेतामध्येच नाही तर घरी सुद्धा जेव्हा तुमच्याकडे थोड्याशा निब्बर झालेल्या भेंड्या येतील तर त्यावेळेस त्याच्या बिया काढून नक्की ही आमटी करून पहा. खूप छान लागेल. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. धन्यवाद.